नमस्कार, मी गायत्री कुलकर्णी पाकळाच्या किचनमध्ये आपलं सगळ्यांचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण जवारीच्या मिठातल्या कण्या बनवणार आहोत. अतिशय सोपी रेसिपी आहे, रेसिपी नक्की बघायची आहे. कशी वाटली ते तर सांगायचंच आहे. यासाठी लागणारं साहित्य बघूयात आणि ही कशी बनवायची ते बघूया. एक वाटी ज्वारी घेतली, ज्वारी निवडून स्वच्छ करून घेतलेली आहे. थोडीशी उन्हाळा ठेवून द्या. आता आपण हे मिक्सरला लावून त्याचा थोडासा रवा काढणार आहोत, जाडसर रवा, जास्त बारीक पण नाही आणि जास्त मोठा पण नाही, मीडियम असा रवा काढून घ्यायचा. चला आपण मिक्सरला लावून रवा बनवून घेऊया. ज्वारी मिक्सरला लावून आपण याचा असा जाडसर रवा केलाय, जास्त बारीक नाही जास्त मोठा नाही. चला आता आपण या कण्या कशा बनवायच्या ते बघूया. कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता या कढईमध्ये आपण पाणी टाकणार आहोत. पाणी उकळून घेऊ. या पाण्यात आपल्याला मीठ टाकायचंय चवीनुसार. पाणी उकळले, या पाण्यामध्ये या कण्या टाकून चांगले शिजून घ्यायचे, गाठी होऊ द्यायच्या नाहीयेत. तुम्हाला जर असं वाटत असेल की आपल्याकडून गाठी निघणार नाहीत तर काय करायचं, या कण्यामध्ये आधीच ह्याच्यामध्ये टाकायचं, गरम पाण्यामध्ये टाकायच्या आधीच थोडस पाणी टाकून एक जीव करून घ्यावरती आणि नंतर टाकलं तरी चालेल. आता या कण्या चांगल्या शिजून घ्यायच्या. आमच्या लहानपणी या कण्या बैल पोळ्याला केल्या जायच्या. जवळजवळ 10-15 किलोच्या कण्या केल्या जायच्या, कारण भरपूर जनावरे होते. संध्याकाळी लग्न असतं बैलाचं तेव्हा पूर्णाची पोळी नैवेद्याला असते. आणि सकाळी जसं आपल्याकडे काही कार्यक्रम असल्यानंतर जेवायला उशीर होणार असेल तर आपण नाश्त्यासाठी उपमा पोहे बनवतो, तसं त्या दिवशी पोळ्याच्या दिवशी संध्याकाळचं जेवण असल्यामुळे सकाळी अशा कण्या बनवल्या जायच्या. भरपूर मोठ्या पातेल्यामध्ये 10-15 किलो कण्या असायच्या, त्या शिजून कण्या आणि गुळवणी सगळ्या जनावरांना घरामध्ये द्यायच्या. आणि त्याचसोबत घरात काम करणारे लोक किंवा घरातले जे आहेत आम्ही सगळे मिळून खायचो. पारंपरिक डिश आहे, शिजून घेऊया. अगदी मऊ झालाय मस्त, थोडासा आसटच हवा, चिकट असा. बघा, आपल्याला वाटतं पारंपरिक रेसिपी म्हणजे खूप मोठं साहित्य किंवा खूप अवघड, असं काही नाही. आता गॅस बंद करून घ्यायचंय. आपल्या कण्या तयार आहेत शिजू. आता याच्यासोबत गुळवणी खाल्ल्या जाते, गुळाची. ती कशी बनवायची त्याची रेसिपी मी आधी शेअर केलेली आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. चला गरमागरम कण्या आपण खायला घेऊयात. ही बघा अतिशय गरमागरम आणि पौष्टिक अशी आपली रेसिपी तयार आहे. थंडीमध्ये खा तुम्ही, 12 महिने खायला चांगलीच आहे. पारंपरिक रेसिपी आहे, त्यासोबत गुळाची गुळवणी मात्र आवश्यक आहे. आता मी पूर्णपणे पारंपरिक पद्धतीने दाखवलेली आहे, जशी हुबेहूब आजही शेतकरी लोकांकडे होतीच, आजही आमच्याकडे अशा पद्धतीनं कण्या बनवल्या जातात. त्याच्यामध्ये तुम्हाला बदल हवा असेल तर तुम्ही फोडणी करू शकता, काही वेगळं करू शकता, पण वेगळं काही न करता हुबेहूब तशाला तशी रेसिपी तुमच्या लक्षात यावी म्हणून मी दाखवलेली आहे. रेसिपी पूर्ण बघायची, कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे. लाईक शेअर सबस्क्राईब तर करायचंच आहे. धन्यवाद.